नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, जळगाव पोलीस भरती 2024 मध्ये विचारलेला प्रश्न पहा. एक गाडी भुसावळ ते जळगाव 40 किमी प्रति तास वेगाने धावते व 60 किमी प्रति तास वेगाने परत येते, तर त्या गाडीचा सरासरी वेग किती? या ठिकाणी बघा, सरासरी वेगाचं सूत्र काय आहे? 2 गुणिले जातानाचा वेग गुणिले येतानाचा वेग भागिले जातानाचा वेग अधिक येतानाचा वेग. याच्यामध्ये आपण किंमत टाकू. जातानाचा वेग आहे 40, येतानाचा वेग आहे 60 आणि जातानाचा वेग व येतानाचा वेग ह्या दोघांची बेरीज 40 अधिक 60. 2 गुणिले 40 गुणिले 60, 60 आणि 40 किती आले? 100. ह्या शून्याला हे शून्य, ह्या शून्याला हे शून्य. 4 दुनी 8, 8 सक्क 48. म्हणजेच आपलं उत्तर असणार आहे 48 किमी प्रति तास.